नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, करंट बेसवर एक न्यूज पडाली बघा. तुम्हाला सर्वांना माहिती जे महाराष्ट्रामध्ये बघा अनलॉक प्रोसेस सुरू झाली आहे बघा. म्हणजे नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे अनलॉक असणार आहे, संपूर्ण सिस्टीम पहिल्यावानी चालू होणार आहे. पण प्रॉपर जे म्हणतो ना SOP कोरोना व्हायरसच्या त्याच्या धरून संपूर्ण प्रोसेस होणार आहे. ओके, तर आपले जे एक्झाम पोस्टपोन झाले बघा, राज्यसेवेची किंवा जी इतर एक्झाम आता त्याच्याबाबत काही अजून माहिती नाही आली कंबाईनबाबत किंवा इंजिनिअरिंग सर्वेबाबत. ते 1 किंवा 2 दिवसामध्ये आपल्याला माहिती आहे. पण राज्यसेवेची जी एक्झाम पोस्टपोन झाली आहे बघा, ती एक्झामसाठी बघा नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिना खूप चांगला आहे असं आमचं मत आहे बघा. कारण नोव्हेंबरमध्ये राज्य सरकारमार्फत बघा पूर्णपणे अनलॉक होते, तर ते नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये जी राज्यसेवेची एक्झाम आहे ही तारीख काढण्यास काही हरकत नाही आहे. कारण यानंतर जर तारीख पुढे ढकलली तर विद्यार्थ्यांचं काय होईल, अभ्यासावरून कॉन्सन्ट्रेशनसुद्धा तुटन, अशा प्रकारची भीतीसुद्धा होण्याची शक्यता आहे. ते हाचा व्हिडिओ आपण या दृष्टीने बनवतो आहे कारण आपल्या जे व्हिडिओ आहेत बघा, प्रिव्हियस व्हिडिओ जेवढे आहेत त्याच्याखाली विद्यार्थ्यांची कमेंट, सर एक्झाम कधी होईल, कधी होईल काय सांगता येत नाही, तुम्ही सांगा सर, अशा प्रकारचे जे कमेंट येतात बघा. तर त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्ण प्रत्येकासाठी आपण कमेंट देऊ शकत नाही किंवा त्याचा रिप्लाय देऊ शकत नाही. ओके, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण आजचा व्हिडिओ म्हणतो की जर महाराष्ट्रामध्ये अनलॉकची प्रोसेस जर नोव्हेंबरमध्ये होत असेल तर जे राज्यसेवेची एक्झाम आहे नोव्हेंबरमध्ये काही काढण्यास हरकत नाही. ओके, तर बघू आपण आयोगामार्फत काय नोटिफिकेशन येते, त्याच्यामध्ये तारीख कोणती असेल. ओके, उद्या किंवा परवा आयोगामार्फत नोटिफिकेशन येऊ शकते. ओके मित्रांनो, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, एक्झाम कधी व्हायला पाहिजे, तर तुम्ही कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.